नमस्कार, मी तेजा पारोंडेकर। मी आज चटपटीत दाणे दाखवते आहेत। म्हणजे हे आपण स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो किंवा कुठे आपल्याला ट्रिपला न्यायचं असेल तरी आपण नेऊ शकतो। तर हे दाणे मी साधारण 3 वाट्या दाणे भाजून घेतलेले आहेत मायक्रोवेव्हमध्ये। तुम्ही ते गॅसवर पण भाजू शकता आणि मग त्याची सालं एका कापडाच्या पिशवीत घालून आपटून त्याची सगळी सालं काढलेली आहेत। त्याच्यासाठी लागणारे हे सांगते मी। थोडीशी हळद घेतली आहे, पाव चमचा, अर्धा चमचा हिंग आहे, जिरे पूड आहे 1 चमचा, 1 मोठा चमचा भरून मी साखर घेतली, पिठी साखर, धन्याची पूड आहे 1 चमचा, नंतर काळं मीठ घेतलेलं आहे साध्या मिठाच्या ऐवजी, ही मिरपूड घेतली आहे, तिखट आहे आणि हे तूप आहे। तर तुपाच्या ऐवजी तुम्ही रिफाइंड तेल पण घेऊ शकता, पण तूप घेतलं ना, म्हणजे आता आपण डालडा तर वापरत नाही सध्या, पण तूप जर घेतलं ना तर ते दाणे गार झाल्यावर त्याला चांगला मसाला चिकटून राहतो, म्हणून मी ते तसं घेतलेलं। तर आता आपण सुरू करूयात। आता ही कढई चांगली तापलेली आहे, गॅस मी मोठा केला आणि हा मोठा गॅस घेतला आहे कारण माझी कढई मोठी आहे। आता त्याच्यामध्ये आपण तूप घालूया। हे साजूक तूप आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रिफाइंड पण घालू शकता। आता गॅस मी लहान करते आहे आणि त्याच्यात हे दाणे घालूया। हे आपण थोडेसे परतून घेऊया। थोडे चांगले ते ऑलरेडी लाल आहेत, पण तरी पण अजून थोडेसे खमंग आपण या तुपामध्ये परतून घेऊया। तूप खूप घालायचं नाहीये, नाही तर मग ते तूप सगळं खाली राहतं, त्याच्यामुळे बेताने तूप घालायचं। 1 चमचाभर तूप बस झालं। ठीक आहे, आता हे झालेले आहेत। आता मी लहान करते आणि हे सगळं एक एक गोष्टी घालते। मगाशी सांगायचं विसरले, मी हे 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे। कॉर्नफ्लोअरमुळे तो सगळा मसाला त्याला छान चिकटून राहतो। तर आता आपण हा कॉर्नफ्लोअर घालूयात। काही नाही, हे सगळं घालायचं, थोडंसं दाणे परतून घेतले की झालं। आणि आता हे सगळं आपण एक एक घालू। हे जिरा आहे, जिऱ्याची पूड आहे 1 चमचा, हिंग आहे अर्धा चमचा, तिखट 1 मोठा चमचा घेतला आहे, हे तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही घेऊ शकता। थोडीशी रंगासाठी म्हणून हळद घेते आहे, एक काळं मीठ आहे 1 अर्धा चमचा, मिठाच्या ऐवजी मी काळं मीठच वापरलेलं आहे, मिरपूड आहे अर्धा चमचा। या सगळ्याचा ना वास खूप छान लागतो ह्याला, आणि धन्याची पूड आहे। ते तुम्ही जितका मसाला घालाल ना तितके ते खूप छान होतात। तुम्ही करून बघा नक्की आणि मला सांगा। आता ह्याच्यामध्ये पिठी साखर तुम्हाला हवी असली तर घाला, नाही घातली तरी चालेल आहे ना। आणि आता हे थोडंसं आपण परतूयात, कारण त्याच्यातलं जे कॉर्नफ्लोअर आहे ते नाही तर कच्चं राहील, म्हणून मी हे थोडंसं परतते। जास्त परतायची गरज नाही, नाही तर मग तो सगळा मसाला जळतो। ओके, आणि आता मी थोडीशी घालते पिठी साखर, त्याच्याने त्याला छान कॅरमलाइज्ड एक चव येते। 2 मिनिट आपण हे परतूया। गॅस थोडा मोठा करते म्हणजे पटकन होईल। ठीक आहे, आणि आता हे बंद करते। हे एवढ्या हीटवर हे छान अजून थोड्या वेळ परतत राहायचे, लगेच बंद करायचा नाही। आता हे चांगले परतलेत, गॅस पण आपण बंद केलेला होता। आता मी ना त्याच्यात थोडीशी लवंग मी भाजून घेते आणि त्याची पूड घालते, त्याची एक सुंदर असा स्वाद येतो। ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडला तर घाला। मिरपूड लवंग जास्त घातली ना की 1-4 दाणे जरी आपण खूप मोठ्या एखाद्या प्रवासाला गेलो, 4 दाणे जरी तोंडात टाकले ना तरी तोंडाला खूप छान चव येते। त्यात आपले हे दाणे तयार झालेले आहेत, आपण हे ओतून घेऊयात, वाढून घेऊयात। मसाल्याचे दाणे आहे, हे आता मस्त दाणे झालेले आहेत। खाऊन बघा कसं झाले आहेत सांगा आणि एन्जॉय करा। अन्नपूर्णा सुखी भव।